नमस्कार, तुमचं स्वागत आहे मम्मीज किचन कट्ट्यामध्ये। आज मी समुद्र मेथीची लहान मेथीपासून भजी कशी बनवायची ते दाखवणार आहे। साधी आणि सोपी पद्धत, एकदम अजिबात कडू लागणार नाही इतकी आणि खूपच जबरदस्त आणि भन्नाट यम्मी लागते। तर चला आता आपण रेसिपीला सुरुवात करूया। त्यासाठी मी एक छोटा कांदा घेतलेला आहे, एक मिरची घेतलेली आहे आणि कोथिंबीर घेतलेली बारीक चिरून अशी। आणि कोथिंबीर जुळी मी एकच घेतलेली आहे। तुम्ही माझी कोथिंबीरची जुळी फक्त मी एक घेतलेली आहे। त्याच्यामध्ये अगोदर बटाट्याची मी भजी केली, तर सारण थोडंसं राहिलं होतं बॅटर। त्याच्यामध्ये मी आपला कांदा ॲड करायचा आहे आपल्याला, आणि मिरची ॲड करायची आपल्याला, कोथिंबीर वगैरे ॲड करून घ्यायचं आहे। आणि आपण जी मेथी बारीक चिरून घेतलेली आहे ती ॲड करायची। मी तर तुम्ही मेथी जास्त टाकली तर त्यात कडवटपणा येतो, म्हणून मी मेथीची फक्त एक जुडी घेतली आणि एक कांदा घेतलेला ते पण बारीक चिरून असं। आणि हे छान याच्यामध्ये अजून आपल्याला बेसन ॲड करायचं। याच्यामध्ये मी बेकिंग सोडा टाकणार नाही आहे आणि हळद आणि मीठ चवीनुसार टाकणार आहे। बेकिंग सोडा नाही टाकणार आहे, फक्त बेसन टाकून छान मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित। तुम्हाला आपण नेहमी भजी करतो त्याप्रमाणे आपल्याला ही भजी करायची, गोल भजी जशी करतो त्याप्रमाणे आपल्याला ही मेथीची भजी करायची। खूपच छान लागते गरम गरम खायला, आणि थंड झाल्यावरही छान लागते। असं नाही की गरमच, थंड झाल्यावरही छान लागते। तर अशा प्रकारे आपण बॅटर बनवून घेऊया। अजून ह्याच्यामध्ये थोडंसं मी अजून बेसन ॲड करणार आहे, कारण मला बॅटर पातळ वाटतं आहे म्हणून थोडंसं मी बेसन ॲड करते। मी तांदळाचं पीठ वगैरे काही ॲड केलेलं नाही आहे, मी फक्त बेसन टाकूनच केलेलं आणि छान मिक्स करून घ्यायचं आपल्याला व्यवस्थित असं। तुम्ही चॅनल नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट करायला पण विसरू नका। आता आपलं तेल गरम झालेलं आहे आणि मीडियम गॅसवरच आपल्याला हे भजी करायची आहे। फास्ट गॅसवर केली तर बाहेरून शिजलं येईल पण आतून कच्चं राहील, म्हणून मीडियम गॅसवरती आपल्याला भजी एक एक अशी आपण टाकायची आहे। असे बघा भज्या टाकून घ्यायचे। मला बघता असं खावंसं वाटत होतं, की असं वाटतं की आत्ताच खाऊन टाकावं, इतकं छान भजी लागत होती। सो मी आता भजी असं छान टाकते आणि थोडा मीडियम गॅसवर आपल्याला भजी छान शिजवून द्यायची आहे आपल्याला। आतपर्यंत शिजली पाहिजे म्हणून मीडियम गॅस ठेवायचा आहे। स्लो ठेवला तर त्यात तेल जास्त शोषलं जातं आणि फास्ट ठेवला तर भजी बाहेरून कलर चेंज करपुते पण आतमध्ये शिजली जात नाही। तर त्याच्यामुळे भजी आपल्याला मीडियम गॅसवरच शिजवून द्यायची आहे। छान अशी गरमागरम भजी। मिरची जर तुम्हाला तिखट अजून हवं असेल तर तुम्ही तिखट मिरची वाटत असेल थोडंसं तिखटपणा अजून मिरची अजून ॲड करू शकता, 2 मिरची पण घेऊ शकता। आता आपली एक साईडची मिरची आपली भजी झालेली आहे। आता सेकंड इथनं आपल्याला फिरवून घ्यायचं आहे आणि आपली भजी रेडी होऊन जाईल। तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा। प्लीज कमेंट करत जा आणि पूर्ण व्हिडिओ नक्की बघत जा। आता आपण भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये। असं नवीन नवीन रेसिपी घेऊन येणार आहे मी। प्लीज जास्तीत जास्त शेअर करा रेसिपी। तर भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये। बाय बाय, टेक केअर।